ध्यान साधना याचा अर्थ चिंतन आहे. आयुष्यात जेव्हा आपण सुरुवात करतो कुठल्याही गोष्टीची, तेव्हा लगेच ध्यान साधनेला सुरुवात करत नाही कधी. चांगल्या चांगल्या विचारांचं वाचन करतो, त्या विचारांचं चिंतन करतो. जेव्हा आपलं कुठल्याही विषयावरती, उत्तम विषयावरती चिंतन जेव्हा सुरू होतं, ते विचार कुणाचे आहेत, ते कोणत्या परिस्थितीत लिहिले गेलेले आहेत, त्या विचारांचा नेमका अर्थ काय, हजारो वर्षापूर्वी, कित्येक वर्षापूर्वी लिहून ठेवलेले ग्रंथ आहेत, गीता आहे, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून ठेवलेली आहे, दासबोध आहे. थोडक्यात काय की त्या संतांनी त्यांचं आत्मचरित्रच लिहून ठेवलेलं आहे. विश्वाचं ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान. विश्वाचं ज्ञान हे आध्यात्मिक ज्ञान हे पचायला सहजासहजी म्हणजे पचत नाही याचा अर्थ असा आहे की तुम्ही कितीही वेळा वाचा ते समजून येत नाही. यामुळं तुम्ही असं एकदम तुम्ही सत्संगात आला किंवा एकदम तुम्ही ध्यान साधना करायला लागला तर कदाचित ते त्यापासून नुकसान काही नाहीये, पण तुम्हाला ते समजण्यासाठी वेळ लागतो. म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये उत्तम ग्रंथांचं, उत्तम पुस्तकांचं चिंतन करायला शिकलं पाहिजे. त्या अनेक उत्तम विचार असतात, अध्यात्मातले विचार असतील. बऱ्याच वेळा आता सध्याच्या काळामध्ये तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजीचा मोठा एक आधार मिळालेला आहे आपल्याला. कोणतीही गोष्ट जर आपल्याला शोधायची असेल तर आपल्याजवळ नेटचा वापर आपण सहज करतो. म्हणजे साहित्य सहज उपलब्ध होतंय. आपल्याला सहजासहजी कुणाला विचारायची गरजच लागत नाही. पण नुसतं साहित्य गोळा करून उपयोग नाहीये. त्या साहित्यावरती चिंतन होणं गरजेचं आहे. त्या साहित्याचं वाचन होणं गरजेचं आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला.